सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनल, लाल बटन दाबून आणि जे बेल आयकॉन दिसते त्याला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी एकही नवीन रेसिपी मिस नाही करणार. तर आज मी नायलॉनचा साबुदाणा घरीच कसा बनवायचा ते दाखवणार आहे. इथे माझी आई दाखवणार आहे ही प्रोसेस करून. आणि तुम्ही बऱ्याच रेसिपी यूट्यूबवर पाहिल्या असेल, पण ही पहिलीच रेसिपी यूट्यूबवर आहे की नायलॉनचा साबुदाणा घरी बनवण्यापासून इथे मी करून दाखवणार आहे. बऱ्याच रेसिपी दाखवलेल्या आहे, पण ते रेडीमेड साबुदाणा आणून त्याचा मिक्स चिवडा बनवून दाखवलेला आहे. तर मी इथे फुल प्रोसेस पूर्ण चिवडा बनवण्यापर्यंत साबुदाणा बनवण्यापासून ते इथे करून दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता साबुदाणा किती फुललेला आहे, हा घरचा पूर्ण बनवलेला आहे. तर रेसिपी चालू करूया आपण. त्यासाठी तुम्हाला जेवढा साबुदाणा हवा आहे तेवढा साबुदाणा इथे तुम्ही भिजू घालायचा आहे. नॉर्मल जसा साबुदाणा आपण भिजू घालतो त्याप्रमाणे इथे तुम्ही भिजू घालायचं आहे. थोडंसं पाणी वरती ठेवून आणि असं मोकळा हा पूर्ण भिजत ठेवलेला होता. आम्ही रात्री भिजू घातला होता म्हणजे तो व्यवस्थित भिजून जातो. त्यासाठी आता इथे साबुदाणा भिजलेला आहे आणि पाणी गरम करत ठेवूया आपण. जेवढा तुमचा साबुदाणा असेल तेवढा व्यवस्थित त्याच्यात मिक्स झाला पाहिजे एवढं पाणी तुम्ही अंदाजाने तिथे उकळत ठेवायचं आहे. आणि पाणी उकळताना त्याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर पाण्यामध्ये आता मीठ घालून झाल्यानंतर जो भिजलेला आपला साबुदाणा आहे तो इथे पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. तर साबुदाणा आता इथे उकळत ठेवणार आहोत. साबुदाणा इथे उकळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा कसा झाला ते समजायचं, ट्रान्सपरंट याचे दाणे होतात तेव्हा हा पूर्ण झाला असं समजायचा. आणि याला पूर्ण चाळणीमध्ये पाणी याचं काढून घ्यायचं आहे गरम. आणि लगेच तुम्हाला साईडला गरम पाण्यातून काढल्यानंतर थंड पाणी इथे ठेवायचं आहे. थंड पाण्यामध्ये एक्स्ट्रा तुम्ही फ्रीजच्या 1-2 बॉटल ॲड करू शकता. एवढं थंड पाणी तुम्हाला इथे तयार ठेवायचं आहे. साबुदाण्याची भिजलेली कढई होती त्यातच आम्ही पाणी थंड ठेवलेलं आहे. आणि लगेच गरम पाण्यातून काढून थंड पाण्यात हा साबुदाणा इथे नीट मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तो मोकळा होतो आणि चिटकत नाही मग. आणि थंड पाण्यातून इथे काढून झाल्यानंतर परत त्याला आता चाळणीने सगळं थंड पाणी याचं बाजूला करून घेणार आहे. साबुदाणा पूर्ण चाळून घेणार आहे पाण्याने, एक्स्ट्रा पाणी काढून टाकणार आहे. तर अशा प्रकारे सगळ्या साबुदाण्यातलं एक्स्ट्रा पाणी इथे काढून टाकलेलं आहे. आणि दाणा पूर्ण असा मोकळा आणि ट्रान्सपरंट झालेला आहे, तुम्ही दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आता हा साबुदाणा आपण वाळवायचा कसा ते बघूया. याला असंच जी ट्रिक आहे जी माझी आई दाखवते तशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये डिटेल दाखवते. व्हिडिओमध्ये पुढे बघा तुम्ही, त्या पद्धतीने तुम्हाला हा उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. तर असं चमचा घेऊन त्यावर पूर्ण स्प्रेड करायचा आहे. व्यवस्थित मेन कापड टाकलेलं आहे ते स्वच्छ धुवून पुसलेलं. आणि त्यावर असा वरती म्हणजे असं उंचावरून तुम्हाला थोडा फेकल्यासारखा असा स्प्रेड करायचा आहे हा साबुदाणा, म्हणजे तो एकमेकांना चिटकत नाही मग आणि नंतर त्याचे चिटकून गोळे बनत नाही. तर अशा पद्धतीने सगळा साबुदाणा आता इथे व्यवस्थित असं स्प्रेड करून घेणार आहे. आणि उन्हामध्ये याला तुम्हाला वाळवून घ्यायचं आहे व्यवस्थित. दिसत असेल तुम्ही अशा पद्धतीने टाकायचं. तुम्ही सगळंच एका ठिकाणी टाकलं तर त्याचा गोळा होऊन जाईल आणि नंतर तुम्हाला तोडायला त्याच्यामुळे वाळल्यानंतर त्रास होईल. त्यामुळं जेव्हा तुम्हाला बनवायचं असेल तेव्हा मोकळी जागा बघा आणि अशा ठिकाणी मेन कापड टाका, तिथे पूर्ण साबुदाणा असा पसरवून नीट असं वाळला जाईल. तर उन्हामुळे तुम्हाला आय होप दिसत असेल की साबुदाणा पूर्ण असा मोकळा पडलेला आहे. आता याला उन्हामध्ये पूर्ण व्यवस्थित वाळवून घ्यायचं आहे. 2 दिवसातच हा सुकून जातो. आज टाकला की उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही पूर्ण याला सुकवण्याचं, ऊन जास्त असल्यामुळे हा लवकर सुकून जातो. डिपेंड तुमच्याकडे ऊन कसं आहे त्याच्यावर. तर 2-3 दिवस तुम्ही हा उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर नायलॉनचा साबुदाणा तुमचा इथे बनवून तयार झालेला आहे. दाणे असे ट्रान्सपरंट दिसत असतील तुम्हाला. आता याला आपण तळून दाखवते मी तुम्हाला. तर तळण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आणि हा साबुदाणा तुम्ही आता स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा उपवासाला तुम्ही याच्या वेगवेगळ्या रेसिपीज बनवून खाऊ शकता. तर तेल गरम करून ठेवलेलं आहे. एक रेसिपी मी परत इथे करून दाखवते आता ह्या साबुदाण्याची. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हा आपला साबुदाणा आहे जो नायलॉनचा वाळलेला तो याच्यात घालायचा आहे. आणि आता किती फुलतो तुम्ही तेलामध्ये दाखवते मी तुम्हाला. लगेच तेलामध्ये फुललेला हा उडतो अंगावर, त्यामुळे जरा काळजीने हे काम करायचं आहे. पूर्ण साबुदाणा दाणा हा मोकळा फुललेला आहे आणि सेम टू सेम दिसतोय हा बाहेरच्यासारखा. तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये पूर्ण बाहेरून आणलेले नायलॉनचा साबुदाणा जसा आपण तळतो घरी तसा हा दिसतो आहे. आणि याचं तेल सगळं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता साबुदाणा इथे पूर्ण फुलून झालेला आहे.
तो आता काढून घेते मी तेलामधनं. किती पांढरा स्वच्छ आणि घरचा बनवलेला असल्यामुळे ते खाण्याची पण एक थोडी मजा वेगळी येते. तर जरा झूम करून दाखवते मी तुम्हाला. दाना दाना असा क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला आहे साबुदाण्याचा. यामध्ये मीठ टाकलेलं होतं आपण. एक्स्ट्रा लागलं तर वरतून तुम्ही थोडंसं मीठ स्प्रेड करू शकता. आणि एकदम चुरा चुरा होतोय त्याचा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर आता साबुदाणा इथे तळून झालेला आहे. सोबतीने त्याचा चिवडा बनवायचा आहे. त्यासाठी इथे आम्ही बटाट्याचा कीस पण वर्षभरासाठी इथे तयार करून ठेवलेला आहे. तो बटाट्याचा कीस थोडा तेलामध्ये मी इथे तळून घेणार आहे. तर बटाट्याचा कीस हा पतला असल्यामुळे लगेच जळतो, त्यामुळे कमी गॅसवर तुम्हाला हा तळून घ्यायचा आहे. तर एकदम कुरकुरीत असा कीस पण इथे तळून घेतलेला आहे. आणि सोबतीने शेंगदाणे पण थोडेसे याच्यात तळून घेणार आहे. आणि शेंगदाणे आणि कीस तळून झाल्यानंतर त्यामध्ये मिरची तुम्हाला जेवढी हवी असेल तिखट तेवढी मिरची तुम्ही तेलामध्ये तळून घ्यायची आहे आणि साबुदाण्यावर टाकायची आहे. आता मिक्स करून घेऊया आपण सगळं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. मी त्याच्यात कसं ॲड करायचं ते पण सांगणार आहे. तुम्हाला जशा पद्धतीने तिखट हवा असेल तर तुम्ही हे सगळं मिक्स करून ॲज इट इज असंच खाऊ शकता. आणि आता शेंगदाण्याला मीठ नसतं, त्यामुळे थोडंसं चुटकीभर याच्यावर मीठ स्प्रेड करून तुम्ही याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिठासोबत त्याच्यानंतर मी त्याच्यावर टाकणार आहे लाल तिखट. लाल तिखट उपवासाला चालतं त्यामुळे टाकणार आहे. आणि जर उपवास नसेल, असाच खायचा असेल तर चाट मसाला वगैरे पण तुम्ही टाकून याच्यात खाऊ शकता. आणि हा तिखट इथे मिरचीचा बनवलेला आहे. जर तुम्हाला थोडंसं गोड आवडत असेल याच्यात पिठीवर स्प्रेड करू शकता, म्हणजे थोडंसं खारट गोड तिखट असा हा तुमचा साबुदाण्याचा चिवडा होईल. तर नायलॉनचा साबुदाणा घरीच इथे बनवून झालेला आहे. किती मस्त दिसतं आहे डिश, तुम्ही बघू शकता. आणि सगळे आयटम हा घरचे बनवलेले याच्यात घातलेले आहे, त्यामुळे अजूनच हा छान लागतो आहे. तर खूप रेसिपी बनवायला पण मेहनत लागली, व्हिडिओ शूट करायला पण मेहनत लागली. तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. आणि कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास पटकन शेअर करा. आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लगेच आता ही नायलॉनची साबुदाणा रेसिपी तुम्ही बनवून बघा आणि स्टोअर करून ठेवा. तर भेटू आपण पुढच्या अशाच नवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.